स्वागत आहे. आज गुढी पाडवा निमित्त आपली जी रेसिपी आहे ती म्हणजे आमरस किंवा आंब्याचं पन्ह. त्याला आपण आंब्याचं पन्ह सुद्धा म्हणतो. पण त्या अगोदर तुम्हाला माझ्याकडून नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचं नवीन वर्ष खूप सुखाचं आणि भरभराटीचं जाओ. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर मग आपण रेसिपी बनवायला स्टार्ट करूया. मी इथे 3 आंबे घेतलेले आहे. तर ह्या आंब्याला छान व्यवस्थित 2-3 पाण्याने याला व्यवस्थित धुवून टाकलेलं आहे. तर आपल्याला आता काय करायचं आहे, मी ते एक कुकर घेतलेला आहे. तर ह्या कुकरमध्ये आपण याला 3 विसल्स होतपर्यंत आपण याला छान 3 विसल्स आपण याचे होऊ देऊ. मी यामध्ये 2 ग्लास पाणी टाकते. आणि याला आपण छान 3 विसल्स होतपर्यंत आपण याला आंब्यांना व्यवस्थित यामध्ये शिजवून घेऊया. 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. मी गॅस ऑफ करून कुकरला खाली काढून घेतलेला आहे. त्यानंतर आपण कुकरला या ठिकाणी थंड होऊ देऊ आणि यामधले आंबे काढून घेऊया. आपण बघू शकता कुकर थंड झालेला आहे. आंबे या ठिकाणी व्यवस्थित शिजलेले आहे. मी आता याला बाहेर काढून घेते. मी आंबे या ठिकाणी बाहेर काढून घेतलेले आहे. तर आपल्याला काय करायचं, याला थोडे फोडून घ्यायचे आहे. म्हणजे आपले आंबे या ठिकाणी लवकर थंड होणार आणि खूप जास्त गरम असतात. तुमच्याकडे जर छोटा कुकर नसेल तर तुम्ही याला एका गंजामध्ये सुद्धा तुम्ही याला बॉईल करू शकता किंवा छान शिजवून घेऊ शकता. तर याला आपण थोडं थंड होऊ देऊया. मी याला फोडून एका बाउलमध्ये घेतलेला आहे, टाकलेलं आहे याला. तर आपण यामध्ये पाणी टाकून घेऊया. बिलकुल थोडं पाणी टाकलेलं आहे मी. आणि याचं छान आपण याला पूर्ण पाण्यामध्ये याला काढून घेऊया. तर आपल्याला हे याचं याच्या घुया आहेत, आपल्याला या चमच्याच्या साह्याने याला असं काढून घ्यायचं आहे व्यवस्थित. याच पद्धतीने आपण याचं जे सालपट आहे, सालपटचं पण आपण चमच्याच्या साह्याने याला छान व्यवस्थित काढून घेऊयाचे. मी असं एक पाणी काढून घेतलेलं आहे. तर मी इथे एक स्टीलचा गंज घेतलेला आहे, यामध्ये टाकून घेते. आणि याचं पुन्हा एकदा आपण याचं पुन्हा एकदा पाणी काढून घेऊयाचं. बघू शकता मी दुसऱ्यांदा पण पाणी काढून घेतलेलं आहे. याचं 2 आपल्याला याचं पाणी काढायची गरज आहे. मी ते गॅसवर गंज ठेवलेला आहे. यामध्ये मी एक बाऊल साखर ॲड करते. तुम्ही तुमच्या टेस्टनुसार, म्हणजे तुम्हाला जास्त गोड आवडतं, तुम्ही यामध्ये जास्त साखर ॲड करू शकता. त्यानंतर यामध्ये मी टेस्टनुसार मीठ टाकलेलं आहे आणि ते विलायचीचं पावडर. आणि याला छान आपण उकळून घेऊया. जर तुम्हाला वाटत असेल हे जास्त घट्ट आहे तर आपण यामध्ये पुन्हा पाणी ॲड करू शकतो. आणि याला छान आपण ते साखर विरजतपर्यंत याला बॉईल करून घेऊया, म्हणजे उकळून घेऊया. बघू शकता मी याला व्यवस्थित बॉईल करून घेतलेलं आहे. ना तिथे आंब्याचा रस किंवा आंब्याचं पन्ह आपलं इथे अगदी असं रेडी आहे. तर मी या ठिकाणी गॅस ऑफ करून देते. तर बघू शकता मी इथे एका बाउलमध्ये याला काढून घेतलेलं आहे. तर इथे लवकरात लवकर आपण हे आंब्याचं पन्ह इथं तयार करून घेतलेलं आहे. आणि अगदी असं सोप्या पद्धतीने आपण आंब्याचं पन्ह इथं तयार करून घेतलेलं आहे. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली, छान वाटली असेल तर लाईक करा, कमेंट्स करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. अशाच एका छानशा रेसिपीबरोबर पुन्हा भेटू. तर तोपर्यंत बाय, थँक्यू.